सगळा त्याच्यात आणतो मी आता. लक्ष द्या नीट, सगळा अभंग कळला पाहिजे. विश्वास ठेवायचा नाही बाकीच्यावर. श्रद्धा वालकर नावाची ती मुलगी, ऐका आता, लव जिहाद नावाची या देशामध्ये एक संघटना कार्यरत आहे. ती पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान तिकडून येते, इराण. तिला पैसा सगळा तिथून पुरवला जातो, अफाट खर्च केला जातो तिच्यावर. माझ्या बहिणी आहेत त्या छोट्या छोट्या कॉलेजला नीट आहे, कदाचित ती परभणीमध्ये आहे, आमच्या अहमदपूरमध्ये आहे तिचे काही लोक, ते कळू देत नाही तुम्हाला. फक्त कॉलेजच्या ज्या मुली 12वी झाल्यानंतर किंवा 12वीला असलेल्या मुली, तिथं त्यांच्या काही मुली पाठवल्या जातात मुस्लिमांच्या. मला जातीबद्दल बोलायचं नाही, पण त्या लव जिहाद बद्दल बोलायचं. त्या मुली पाठवल्या जातात, त्याच वर्गामध्ये त्या मुली असतात. दादा ऐका, की आपल्याला माहित नाही, हे देशात फार झाले, अनेकांचे बळी घेतले त्यांनी. आणि त्या मुली काय करतात, की आपली पोरगी तिथं कॉलेजला गेली, 11वी 12वीला, फर्स्ट इयर सेकंड इयरला तिथं गेली ना दादा, तर त्या मुली काय करतात, वाटेल तसा खर्च करून ह्यांना ज्यूस पाजून, ह्यांना बाहेर फिरायला नेऊन ह्या पोरींसोबत अशी मैत्री करतात. इतकी सुंदर मैत्री, ह्या पोरीचा पूर्ण विश्वास आपल्या पोरीचा त्या पोरीवर. मग ती मुलगी हिला घरी घेऊन जाणार तिच्या. हे कसं कशी साखळी आहे लक्षात घ्या. ही मुलगी तिला घरी घेऊन जाणार ती, आणि तिथं गेल्यानंतर तिला खायला प्यायला मस्त आनंदानं सगळं मजा. आणि तिथं गेलं की हळूहळू लव जिहाद संघटनेचे मुस्लिमांचे तरुण अतिशय सुंदर आणि देखणे अशी 4-5 मुलं तिथं ठरलेली असतात. आणि ती मुलगी म्हणणार, हा माझा भाऊ आहे, काय ब्राईट आहे ही बुद्धी, काय सुंदर आहे. आणि मग तिथून व्हिडिओ तेच लावणार, प्रेमाचे नाटक होणार. आणि तिथून त्या पोराबद्दल ते पोरगा, ते मुलं जे असतात ना त्याच्यातला एखादा मुलगा तिला म्हणणार, मी तुझ्यासाठी प्राण सुद्धा देऊ शकतो माझा. आणि ते खोटं खोटं इथली शिर न कापता इथल्या 1-2 शिरा सुद्धा कापून घेते स्वतःचा धर्म वाढवण्यासाठी. नीट लक्ष द्या, नीट. ह्या हजारो गोष्टी घडलेल्या आहेत, या इथल्या शिरा सुद्धा कापून घेणार, मी तुझ्यासाठी माझा जीव सुद्धा द्यायला तर मैं तेरे लिए मेरी जान भी दे सकता हूं. आपल्या पोरीला म्हणणार, आपल्या पोरीला, क्योंकि प्यार दीवाना होता है, मस्ताना होता है. ते शिर कापून घेणार. कसं कसं चालतं हे सांगतो. आणि ते तसंच चाललं, तसंच चालणार. ती पोरगी म्हणणार, नको नको, मी तुझीच आहे, तुझीच आहे. ते म्हणणार, मी जग सोडून द्यायला तयार आहे तुझ्यासाठी, पैसा आहे, अमाप संपत्ती आहे, सगळं आहे, काय पाहिजे ते आहे, ऐश. आणि हिला प्रेमाच्या जाळ्यात घेतलं जातं. तसंच झालं त्या श्रद्धाच्या बाबतीमध्ये. आता 6-7 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. 2 दिवस टीव्हीवर सारखी तीच बातमी होती, 15 दिवस. ऐका माय, हे खोटं नाही. हो हो, आता सांगतो की मी बांधतो का तुम्ही, हुशार हुशार आहे माझा, कळलं पाहिजे. पण आपण आता मी सांगणार आहे, तुम्ही काय टाकायचा. ओके. काय तो मंडळ, काय माझ्या माता माऊल्या, काय ते गाय, काय ते वादन, काय ती सिस्टीम, सगळं एक कसं एकदम ओके म्हणल्यामुळे. आणि तिला त्या श्रद्धाला तसंच घेरात घेतलं तिने, त्या अल्ताफने. आणि त्यानं आपली नस कापून घेतली, नाटकं केली भरपूर. तिचं प्रेम त्याच्यावर जडलं. मायबाप पाया पडत होते, मायबाप रडत होते दररोज, पुरी तुझ्या मनावर नवरा कर, पण आपल्या जातीचा कर, आपल्या कुळातला कर. तिने नाही ऐकलं. प्यार दीवाना होता है, दिल दिया है, जान भी देगी. ए वतन नाही, ए सनम तेरी. नीट ऐका, हेच चाललंय आज सगळीकडे. दादा त्यानं तिला घेतलं बरोबर, आणि ती घरदार सोडून दिल्लीला 2 जण गेले. आणि दिल्लीलाच त्यांनी नोकरी सुरू केली. एका फ्लॅट मध्ये 1 BHK चा फ्लॅट घेतला, आणि ते 2 जण राहायला लागले 6 महिने. पण जेव्हा त्याचं इंस्टाग्राम हिनं बघायला सुरुवात केली, जेव्हा त्याचं व्हॉट्सअप बघायला सुरुवात केली, त्याचे संबंध कुठे कुठे आहेत बघायला सुरुवात केली, तिला कळलं की माझ्या अगोदर 4 पोरी बरोबर ह्याचे लफडे असेच होते. तिने सुरुवात केली, आता मी तुला सोडू शकत नाही, मी तुला माझं शरीर विकलंय, मी तुला माझा देह देऊन टाकलाय, तुझ्याशीच संसार करणार, तुला आता माझ्याशी लग्न केलं पाहिजे. रोज त्याच्या मागे लागली, लग्नच केलं पाहिजे. ते लोक लग्न करत नाही, हिंदूंच्या मुली अशा वापरतात, टाकून देतात. त्या मुलींपासून 4-2 लेकरं जन्माला येतात, आणि ते मुस्लिम म्हणून या समाजामध्ये फिरतात. लक्ष द्या, लक्ष द्या. मी काही कुठली कहाणी सांगायला नाही, सत्य घटना सांगायला. आणि मग तिनं हे का धरला, लग्न केलंच पाहिजे. महाराज एके दिवशी रात्रीच्या वेळेला ही इतकी मागे लागलेली पोरगी त्यानं सहन केली नाही,
आणि स्वतः एवढ्या एवढ्या त्यानं दाखवलं की मी कशानं कापलं तिला. तिचे 35 तुकडे केले. टीव्ही पाहत जा जरा, अपडेट राहत जा जरा. कृष्ण महाराज अपडेट राहायचा, कसा विश्वास ठेवावा. मला काय सांगायचं होतं, सोन्यावर विश्वास ठेवू नका, तिथून आलो मी. शत्रूवर विश्वास ठेवू नका. चीन आणि पाकिस्तानवर कधीच विश्वास ठेवू नका, कधीच नाही, कधीच बोलणी करायची नाही त्यांचं. भरपूर एकच म्हणायचं तुम्ही पोरांनो, कुठेही एकच म्हणायचं. त्यांच्या बाबतीत एकच म्हणायचं. छत्रपती संभाजीराजे जे म्हणायचे का नाही, अरे मैं हिंदू था, हिंदू हूं और हिंदू ही रहूंगा. दादा देहाचे हजारो तुकडे केले होते औरंगजेबाने, तरी त्याच्या कबरीवर काहीतरी समारंभ साजरे केले जातात. लाज वाटली पाहिजे आम्हाला. हजारो तुकडे, एका दिवशी डोळा काढायचा, दुसऱ्या दिवशी बोट तोडायचे, तिसऱ्या दिवशी नाक कापायचं, चौथ्या दिवशी इकडचा डोळा काढायचा, पाचव्या दिवशी हनुवटी तोडायची. इतके बारीक तुकडे केले होते. पण शेवटपर्यंत त्या गंधमादन वानरासारखं रामायणामध्ये या ना, कुंभकर्णाच्या हातामध्ये सापडलेलं ते वानर, कुंभकर्ण त्याला म्हणत होता, मन रावणाचा आहे, सोडून देतो, मन रावणाचा आहे, तुला जीवदान देतो. त्यानं सांगितलं, अरे हट, रामाचाच होतो, रामाचाच आहे, आणि शेवटपर्यंत मेलो तरी रामाचाच राहणार. धर्म बदलायला कोण वाटलं तुम्हाला? मी काय का हो, कोण बोलायला? छत्रपती संभाजीराजांनी सांगितलं, फक्त हिंदू आणि हिंदू. हिंदूच होतो, हिंदूच आहे, मेलो तरी हिंदूच राहणार. म्हणून धर्मवीर म्हणतात त्यांना. आपला धर्म बदलला नाही. धर्म कसा पाळावा त्यांच्याकडून शिका. त्या पोराने 35 तुकडे केले दादा, आणि ते 35 तुकडे रोज 2 तुकडे घेऊन ते 2 दिशेला फेकून दे बाहेर जाऊन. बरोबर आहे? जागलं पाहिजे आम्ही, जागते रहो. छत्रपती संभाजीराजे मला वाटते म्हणूनच म्हणाले होते की आमचा जीव गेला, आमचा प्राण गेला, तरी आम्ही फक्त हिंदुस्थानचे आहोत, हिंदू आहोत. देव देशन धर्मापारी प्राण घेतल हाती, शूरामी सरदार आम्हाला काय कुणाची आईच्या गर्भात वगैरे झुंजाराची रीत. अरे आमची मायच तशी आहे या हिंदुस्थानची. आमच्या तिच्या उदरातच आम्हाला शिकवलं गेलं की देशाचं रक्षण, धर्माचं रक्षण कसं करायचं. एक सांगून जातो दादा, आता हे वाक्य एवढं घरी घेऊन जा, हे वाक्य घरी घेऊन जा. धर्माच्या बाबतीत आम्ही फार अलीकडे आहोत. कुठल्या स्तरावर जाऊन ते लोक धर्म पाळतात, आम्ही मात्र पाळत नाहीत, नक्की पाळत नाहीत. आमचेच लोक आमच्या धर्माला आडवे येतात. लक्ष द्या. आमच्या मुखात एक वाक्य असलं पाहिजे. कुठलं? हिंदुस्तान को काट सके ऐशी कोई तलवार, हिंदुस्तान